फ्रेंड्स, मी प्रांजली तुम्हा सगळ्यांचं अगदी मनपूर्वक स्वागत करते प्रांजलीज किचन मध्ये। आपल्याला पूर्ण दिवस एनर्जी मिळेल आणि भूक सुद्धा लागणार नाही अशी मी आज एक उपवासाची स्पेशल खीर तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे। तर चला आपण व्हिडिओला सुरू करूया। रताळ्याची खीर बनवण्यासाठी मी इथं 2 रताळी घेतलेली आहेत। तर ही आपल्याला अगोदर स्वच्छ धुवून घ्यायची आहेत आणि त्यानंतर रताळ्याची जी साल असते ती आपण सगळी काढून घेणार आहोत। दोन्ही रताळ्याची मी इथं साल काढून घेते आणि साल काढल्यानंतर आपल्याला हे जे रताळे आहेत ते एका जाड खिसणीवरती खिसून घ्यायचे आहेत। रताळी अशी खिसून घेतल्यामुळे त्या खिरीला टेक्स्चर खूप छान येतं आणि ती खायला सुद्धा खूप छान वाटते। आणि ज्या वेळी तुम्हाला खीर बनवायची आहे त्याच वेळेला ही रताळी खिसून घ्या। अगोदर तुम्ही खिसून ठेवली तर ही काळी पडतात, त्यासाठी ज्या वेळी तुम्हाला खीर बनवायची आहे त्याच वेळी ही रताळी खिसून घ्या। तर आता इथं माझी सगळी रताळी खिसून झालेली आहे। आता एका कढईमध्ये मी 1 चमचा साजूक तूप घेते। तूप गरम झाल्यानंतर त्या तुपामध्ये आपल्याला रताळ्याचा जो किस आहे तो टाकून घ्यायचा आहे। कमी गॅसवरती आपल्याला हा किस भाजून घ्यायचा आहे। मी इथं मीडियम साइजची 2 रताळी घेतली होती आणि त्यापासून मोठ्या वाटीने 5 ते 6 वाट्या खीर तयार होते। तर आपल्याला एकदम कमी गॅसवरती भाजून घ्यायची आहे आणि ज्यावेळी हे रताळी छान भाजली जातात त्यावेळी त्याचा एक मस्त असा वास येतो। 8 ते 10 मिनिट मी इथं अगदी कमी गॅसवरती हे भाजून घेतलेले आहे आणि आता तुम्ही पाहू शकता याचा कलर सुद्धा चेंज झालेला आहे। हे एकदम मस्त भाजलेला आहे आणि आता भाजल्यानंतर आपण यामध्ये दूध टाकून घेऊयात। तर दूध तुमच्या आवश्यकतेनुसार तुम्ही टाका। जर तुम्हाला जास्त पातळ खीर आवडत असेल तर तुम्ही जास्त दूध टाकलं तरी सुद्धा चालेल, पण ही खीर जेव्हा थंड होते त्यावेळी आणखीन घट्ट होते, त्यामुळे दूध टाकतेवेळी हा विचार आपल्याला नक्की करायचा आहे। काही रताळी गोड असतात आणि काही रताळी कमी गोड असतात, तर त्या रताळ्याच्या टेस्टनुसार तुम्ही त्यामध्ये साखर ॲड करू शकता। मी इथं अर्धी वाटी साखर घेतलेला आहे आणि त्यानंतर ड्रायफ्रूट्स तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता। विलायची पावडर टाकू शकता। मी इथं केशरच्या 5 ते 6 इथं मी काड्या टाकून घेतलेल्या आहेत आणि आता परत एकदा आपल्याला हे कमी गॅसवरती 10 ते 15 मिनिट उकळी येऊ द्यायचं आहे, म्हणजे आपली रताळी छान मऊ होतील। गॅस एकदम कमी ठेवायचा आहे आणि खीर शिजतेवेळी त्याला एकदा किंवा दोनदा आपल्याला चमचा फिरवायचा आहे, म्हणजे आपण त्यामध्ये दूध टाकलेलं आहे तर ते दूध वर येऊ नये यासाठी आपल्याला ते सतत हलवत राहायचं आहे। आपली खीर छान शिजते। इथं तुम्ही पाहू शकता ही किती घट्ट झालेली आहे आणि आता ही अशीच आपल्याला हवी आहे। तर आता आपण या स्टेजला गॅस बंद करूयात। ही खीर गार झाल्यानंतर परत आणखीन घट्ट होते, त्यामुळे आत्ताच आपण गॅस बंद करूयात आणि आता ही खीर उपवासाची स्वादिष्ट अशी खीर खाण्यासाठी तयार झालेली आहे। तर आजची ही नवरात्र स्पेशल उपवासाची रताळ्याची खीर तुम्हाला कशी वाटली? जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या ग्रुपमध्ये हा व्हिडिओ नक्की फॉरवर्ड करा।